आज आम्ही बनवतो आहे उलटा वडापाव रेसिपी है ना. चला आता वडापाव आपला उलटा वडापाव तेला जाण्यासाठी रेडी आहे. 3, 2, 1 गेला. चल रेडी. आता तुम्ही सर्वांनी टेस्ट करून सांगा की रेसिपी कशी झाली. ताई खा ताई. गरम असेल आरामात खावा जरा. नमस्ते. आज मी उलटा वडापाव रेसिपी बनवते. तुम्हाला दाखवते कशी बनवायची. आणि आज ही रेसिपी आपल्या ताईला खायला वाटली आहे. काहीतरी वडापाव म्हणाली, वडापाव मला आणून दे. तर मी म्हटलं मीच बनवते ना घरामध्ये चांगल्या तेलामध्ये, म्हणून मी तिच्यासाठी बनवते आज उलटा वडापाव. आता त्याच्यासाठी आपल्याला आहे ना ठेचा पाहिजे असतो ना भाजीसाठी. तर मिरची बारीक करायची, लसूण बारीक करायची, आलं बारीक करायचं, कढीपत्ता बारीक करायचं. आता हे मी आहे ना एकत्र त्या ह्याच्यामध्ये मी बारीक करून तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला उलटा वडापाव म्हटलं त्याला लाल चटणी पाहिजे. लाल चटणीसाठी बघा मी काय काय घेतलं. एक बटर घेतलं आहे, आपण चहाबरोबर खातो तो बटर, लसूण आणि लाल मिरची पावडर घ्यायची आणि थोडंसं ह्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचा. ह्याची पण लाल चटणी बनवून घ्यायची. आणि हिरवी चटणी मी पहिलीच बनवली, माझ्या लक्षात नाही आलं. कोथिंबीर, पुदिना आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडासा बटर टाकला, म्हणजे अशी हिरवी चटणी बनवून घेतलेली. आणि ते मी 3 बटाटे उकडून घेतलेले, शिजवून साल काढून घेतले. आता मी पहिला आहे ना हे बनवते, ठेचा बनवते. आता ह्याच्या अगोदर ही चटणी बनवून घेतली ना, लाल चटणी बनवून घेतली, बटर टाकून होती ती. हा, आता बाकी सर्व ह्याच्यात टाकलं. हा ठेचा बनवायचा आहे ना आपल्याला भाजीसाठी. तो तिकडे तू काय करते? बटाटे कुटून घेते. आता आपली इथे चटण्या पण तयार झालेल्या आहे. हे बघा, हा ठेचा बनवलाय भाजीसाठी. ही आपल्याला लाल चटणी लागते ना सुकी वडापावला, ती घेतली आहे. कोथिंबीर घेतली आहे. हे बाकी सगळं साहित्य तयार आहे. आता आपण पहिला आहे ना पीठ तयार करूया बेसनचं. उलटा वडापाव म्हटला ना तर त्याला पीठ जास्त लागतो. आता ह्याच्यामध्ये थोडा तांदळाचं पीठ टाकायचं. आता त्याच्यामध्ये मिरची पावडर आणि हळद, थोडी हळद आणि थोडी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकायचं. तर पाणी टाकून चांगलं कालवून घ्यायचं. हे आपलं पीठ तयार झालंय. आता याच्यामध्ये आहे ना थोडासा आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे. असं एवढा थोडासा टाकायचा. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपली भाजी तयार करूया. इथे पाव पण आपले तयार आहेत. म्हणजे कसं माहिती आहे, आपल्याला भाजी बनवायची आहे ना, त्याला तेल कसं एकदम थोडा टाकायचा, 1 चमचा बारीक. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकते थोडीशी. आता ते ठेचा बनवलेला आहे ना, आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता हे टाकायचा ते भाजीसाठी. आपला थोडा फ्राय करून घ्यायचा. आणि आता त्याच्यामध्ये आपली बटाटे किसलेली टाकायची. चवीप्रमाणे मीठ टाकायचं थोडंसं भाजीपुरतं. आणि आपली कोथिंबीर. दोन 3 मिनिटं चांगली फ्राय केली आहे भाजी. एकदम मस्त छान झाली आहे. गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. आता इथे मी पाव घेतले आणि असे कापून घेतलेत बघा, 2 भाग करून. आता एका बाजूला आहे ना हिरवी चटणी लावायची. त्याच्यावरती बटाट्याची भाजी भरायची. आता त्याच्यावरती सुकी चटणी अशी पावावर टाकली तरी चालेल, भाजीवर टाकली तरी चालेल. झालं असं बंद करायचं त्याला. हां, असे सर्व तयार करायचे.
सर्व भरून घेतलेत बघ. किती झाले माहिती आहे का? 4, 5, 6. आता थोडं पावाचं हे टाकते पीस. तेल तापलं काय बघते. नाही तापलंय, थोडं थोडं तापलंय. ते कसं तेल तापलं काय टाकले वर आलं पाहिजे. आता इथे पीठ आपलं रेडी तयार करून ठेवलेलं ना. आता आपलं तळून घेऊया पटापट. या रेसिपीचं नाव काय? उलटा वडापाव. म्हणजे पूर्ण पावालाच आपण कोट करतोय. भाजी आतमध्ये टाकूया ना. मग याला बेसन जास्त लागणार आम्ही. कशाला जास्त लागतोय? ते खाली डुबवायला लागतो. आता सोडताना बघा लगेच सोडायचं नाही. असं खालून थोडं आहे ना फ्राय करून घ्यायचं. असं गळतात ना टिपके. हे बघ. काय करायचं असं? असं जरा धरून ठेवायचं आणि नंतर सोडायचं. हे बघ. हा बरोबर. हा म्हणजे कसं मग ते पीठ आहे ना पिघळत नाही. आणि तो खालचा धरलेला भाग कोणता पकडायचा? कोणताही ना? कोणताही पकडायचा. कोणताही असं पकडू शकतो. मग बरोबर. ते बघ ते असं कसं कोट झाला ना. कोट झाला. 2 होऊ शकतात ना? हा 2 होतील. म्हणजे जरा तेलात पकडायचं ना आपले बोट सांभाळा तिकडे. थोडं कारण ते मोठा पीस आहे ना. ते पकडू शकतो आपण. हे बघ. फक्त धरून ठेवायचं जरासं ना. थोडं धरून ठेवायचं नंतर अलबत सोडायचं. म्हणजे तिकडून हे नाही होणार. बरोबर आहे. अजून एक राहील का? अजून एक राहील. तिसरा राहील. आपल्याला वाटलं एकच राहील ना. हा मी म्हटलं एकच. ते आपण सँडविच केलेलं माहिती आहे ना. अरे वा. उलटा वडापाव. उलटा वडापाव. असे टिपके घालतात ना असे. तर आपण असं उलटा फिरून घ्यायचं लगेच आपल्या हाताकडे. बरोबर आहे. आणि सोडताना आहे ना असं धरून सोडायचं. जरासं धरायचं सोडायचं. आता आपले मस्त कलर आलाय छान बघा एकदम फ्राय करून. आता एक एक काढून घ्यायचा. कसं वाटतंय? गोळा वाटतोय ना. हो. त्याला आपण सुरीने कट करूया ना त्याला. हा आता सुरीने कट करायचं. एका बॅच मध्ये 3 झाले ना. नेक्स्ट बॅच मध्ये 3. ओके. आता हा हे टिश्यू पेपर फक्त आम्ही ह्या तिघांसाठीच वापरणार आहे. आता ह्याच्यानंतर टिश्यू पेपर चेंज करणार आहे है ना. हे झालं पॅक. काजल कापा तिकडे तळून झालेले आहेत. आता आपण बर्थडे केक कापूया. हे बघा ह्या टिश्यू पेपरचं काम झालेलं आहे आपलं है ना. आता ह्या टिश्यू पेपर हे बघा येथेपर्यंत गरम आहेत. आपण दुकानदार थंडवाले घेऊया ना. उलटा वडापाव झालाय ना. कुरकुरीत एकदम कोटिंग. असं असं काप. असं दाबून असं पुरी कापायचं. कुरकुरीत आहे ना ते. आणि गरम आहे. आतमध्ये आम्ही भाजी आपण व्हाईटच ठेवली आहे ना. व्हाईट ठेवली आहे. हळद आम्ही टाकलेला जास्त आहे ना. अरे वा. उलटा वडापाव नावाप्रमाणेच. मस्त. चला आता ज्या व्यक्तीसाठी बनवलं त्याच्यासाठी तिला आपण देऊया आहे ना खायला. सर्वच आपण कापून घेऊया ना असे. हा सर्व कापून घे. तर इथे बघा आपला उलटा वडापाव रेसिपी एकदम रेडी आहे. शेफ पण रेडी आहे आणि खाणारे बाहेर पण रेडी आहेत. चला पहिले ताईला 2 पीस काढून देते. ते ताईला पूर्ण प्लेट न्यायची होती तिच्यासमोर. तिचं रिॲक्शन बघा. नाही परत तिचा मन भरला तर. बरोबर. मला तर बघूनच वाटतं सॉसची पण गरज नाही कारण आपण चटणी लावलेली आहे आतमध्ये. चटण्या सर्व आहेत ना. हिरवी आणि चटणी, सांगा लाल चटणी. असंच आपण रेस्टॉरंट उघडलंय ना असं समोर घेऊन गेलं तर माणसं नाही खाणार काय आवडेल सांगा. खाणार ते परत बनवा. हा एक द्या. मस्त वाटतंय. चला आता आपण 5 जण आहे. आपण 5 जण खाऊ शकतो पूर्ण पोट भरून आहे ना. चल घे ताईला घे. रेसिपी इकडे आपली रेडी आहे. कोणकोणते ऑडियन्स इकडे सॉस मागतात आहे. कोण चटणी मागतात आहे. पण माझ्या हिशोबाने सॉस आणि चटणीची गरज नाही कारण आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये चटणी लावलेली आहे. मस्त वाटतंय ना बघायला. हे वाटतं आपल्या ट्राय कलरचा. हा तेच मी म्हणणार होतो आता तिकडे की इंडियन ट्राय कलर असतो ना आपला फ्लॅगचा कलर. सॅफ्रन व्हाईट अँड ग्रीन आहे ना. बस मम्मी एवढी खाणार आहे तू? नाही खात आहे. चला भाई टेस्ट करा जरा पटकन. खावा पटापट. गरम गरम. चटणीची गरज आहे काय बघा. कुरकुरीत आहे ना. आवाज येतोय. भाईली चावला आवाज आला. आणि कसं लागतंय आम्हाला सांगा. मस्त वाटतं एकदम. कशी टेस्ट आहे? मस्त आहे. म्हणजे आता एक कंपॅरिझन विचारतो. वडापाव आणि उलटा वडापाव दोन्ही वेगळ्या रेसिपी आहेत.
वेगळेच आहे रेसिपी. आहे ना? वांगी होतात ना बाहेर आपलं आपण खातो ना हे पूर्ण क्रंची लागतं खाताना. नॉर्मल वडापावमध्ये तसं लागत नाही. कधी कधी वडापाव सुका लागू शकतो. नॉर्मल वडापाव सुका लागू शकतो, पण उलटा वडापाव सुका नाही का लागणार. नाही लागत? हा, हे त्याचं ग्रेव्हीवाला ऍडव्हान्टेज. वाटतो, ग्रेव्हीवाला. ऍडव्हान्टेज. कारण आतमध्ये भाजी पण ओली, चटणी ओली. पण उलटा वडापाव हा तू सँडविच, खाल्लंस, तू खाऊन दाखव ना मी कधी. तुमच्या टेस्टिंग वरून सांगू शकतो, उलटा वडापाव ऍक्च्युली हा सँडविच सारखा वाटतोय. बरोबर. बरोबर ना? ते पॅटीस असतो ना. पॅटीस पॅटीस त्या टाईपचा. रेसिपी एकदम छान आहे ना. भाई कसे खातात दाखव. तर चवीला एकदम छान आहे ना. हो एकदम हा, बनवण्याची पद्धत वेगळी म्हणून रेसिपीचं नाव वेगळं आणि चवीला पण चांगलं. तर रेसिपी अशीच बनवा. आणि आणि कशी वाटली? हे आपण कधी करायचे माहिती आहे ना, पहिले कधी? गणपतीसाठी. पप्पा होते तेव्हा गणपतीसाठी आपण नाश्ता बनवायचा नाही का. चला आता तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.